महाराष्ट्रात दंगल पार्ट्यांचा सूत्रधार कोण असा सवाल आता उपस्थित. सामाजिक तणावावरून राजकीय पक्षात आरोप प्रत्यारोप. लाडक्या बहिणींना कार्यक्रमात हजर राहण्याची सक्ती. कार्यक्रमाला हजर न राहिल्यास अर्ज रद्द करण्याची धमकीचा आरोप. व्हॉट्सअप मॅसेज फेसबुक पोस्ट करत सुप्रिया सुळेंचा गंभीर आरोप. मव्याकडे ठाकरेंशिवाय मुख्यमंत्रीपदाचा उमेदवारच नाही. संजय राऊतांचं काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला खुलं आव्हान. अंधेरी पूर्व विधानसभेत शिवसेना भाजपमध्ये रस्सीखेच सुरू. शिवसेनेकडून प्रदीप शर्मा यांची पत्नी स्वीकृती शर्मा इच्छुक तर भाजपकडून माजी नगरसेवक मुरजी पटेल इच्छुक. लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात यशस्वी. लाडकी बहीण योजनेचं यश ही विरोधकांना चपराक. शिवेंद्रराजे भोसलेंचा विरोधकांवर निशाणा. सरकारची ताकद वाढली की महिलांची ताकद वाढेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची पुण्यातील कार्यक्रमात प्रतिक्रिया. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आपलं सरकार असेपर्यंत खात्यात पैसे पडणारच. मंत्री गिरीश महाजन यांचं वक्तव्य. कोलकात्यातील घटनेच्या निषेधार्थ देशभरात डॉक्टरांचा संप. इंडियन मेडिकल असोसिएशनचाही आंदोलनाला पाठिंबा. अत्यावश्यक सेवा वगळता इतर वैद्यकीय सेवा बंद. काँग्रेसचा मुंबईत भव्य मेळावा. मल्लिकार्जुन खरगे शरद पवार उद्धव ठाकरे राहणार उपस्थित. मव्याच्या जागावाटपावर चर्चा होण्याची शक्यता. रामगिरी महाराजांवर गुन्हे दाखल करा. वाशिमच्या मालेगावात मुस्लिम तरुणांची मागणी. मांडवा ते मुंबई प्रवासी जलवाहतूक 1 सप्टेंबरपासून सुरू होणार. अलिबाग मुरुडमध्ये येणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास होणार सुखकर. सुनीता विल्यम्स यांच्या अडचणीत वाढ. अंतराळात विल्यम्स यांच्या आरोग्यावर परिणाम. नासाकडून सुनीता विल्यम्स यांच्या बाबत महत्वाची माहिती. खासदार सुप्रिया सुळेंनी माजी मंत्री सतीश पाटील यांना बांधली राखी. सुप्रिया सुळे यांना सतीश पाटलांकडून साडी भेट. कोलकात्यातील घटनेची अमरावतीत तीव्र पडसाद. अमरावतीतील पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयातून काढला कॅन्डल मार्च. नागपूरच्या सेंट्रल मार्च सदस्यांनी घेतली फडणवीसांची भेट. फडणवीसांना राखी बांधून मागितलं सुरक्षेच्या हमीचं आश्वासन. 10 दिवसाच्या विश्रांतीनंतर ठाण्यात पुण्यात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात. शहराच्या अनेक भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस. अहमदनगरमध्ये मुसळधार पाऊस. ओढ्याला पूर आल्याने जामखेडमध्ये काही गावांचा संपर्क तुटला. सातारा जिल्ह्यात मुसळधार पाऊस. आठवडाभरातील विश्रांतीनंतर मुसळधार पाऊस. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.